तुझं पूर्ण नाव सांग. माहेरचं काही करतो दोन्ही सांग. वेणू विश्वनाथ साठे आणि इकडचं नलिनी गोपाळ देवदेव पुण्यात 1918 ऑक्टोबरमध्ये माझा जन्म झाला 10 ऑक्टोबर. हे असं सांगू ना. जन्म 10 ऑक्टोबर 1918 ललिता पंचमीचा अपूर्व आणि या योगावर एक कन्या 730 सदाशिव पेठ लोणी विखे दामले आळी पुणे येथे साठे कुळात जन्मला. बाई आजीला 4 बाबूराव नाना बाळू हे तिघे मोठे तर धाकटा मधू. 3 भावांच्या पाठीवर जन्मलेली आणि म्हणूनच सर्वांची लाडकी. बाई आजीने शाळा शिकायला सुरुवात 9वी पर्यंतचं शिक्षण झालं. इंग्रजी अतिशय उत्तम. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे शिक्षण अर्धवट राहिले. बाबूराव आणि लक्ष्मी बहिणी यांनी बाई आजी व तिच्या सर्व भावंडांचा सांभाळ. तिच्या आयुष्याचा प्रवास फक्त पुण्यापर्यंत सीमित नाही तर तो थेट कराची पर्यंत जाऊन पोहोचला. दिनांक 28 मे 1919. पुण्याबाहेर कधीही न गेलेली बाई आजी थेट कराचीला जाऊन पोचली होती. शेकडो मैलाचं ओळखीचं कोणीच नाही, फक्त गोपाळ काका. कराची बाई आजीला इतकी आवडलेली की ती गोपाळ काकांना म्हणाली की आपण इकडेच कायमचे स्थायिक. बाई आमची बहीण आणि ती तिचा जन्म 18 सालचा. आमची आई गेली ती 1933 साली गेली आणि आमचे वडील 1937 साली गेले. हे बाबूरावने नंतर आमचं हे जे काय म्हणतो आपण त्याला ते सगळं त्याने केलं, बाबूरावने केलं. आमचे वडील अगदी गरीब होते. ते ह्याच्यामध्ये सरकारी डिपार्टमेंटमध्ये होते. ते मामलेदार कचेरीमध्ये ते होते. आई आमची होती ती म्हणजे माझा असा होता की ती फार लवकर गेली. बाबूराव आमचे भाऊ फारच चांगला, बहिणी पण दोघंही चांगले होते म्हणून आमचे दिवस निभावले तिथले. शेवटपर्यंत आम्ही चांगले राहिलो. आणि तर आमचे बाबूराव होते ते काही काय थोडेसे जरा चिंताग्रस्त होते कारण इतक्या लांब आपली बहीण दिली आणि ती परत यायला वेळ लागणार होता त्यांना, त्यामुळे तिथं कसं तिथे होईल. पण काकांची आई हे त्यांच्याबरोबरच होती तिथे, त्यामुळे त्यांच्या देखरेखीखाली व्यवस्थित का हे चाललेलं होतं वेणूचं सगळं. आता त्यांना बाकीची माहीत नव्हती. कराचीला लोक मराठी लोक खूप राहतात वगैरे वगैरे. तर ते तिथे बाई गेल्यानंतर तिथं तिकडे व्यवस्थित सगळं सुरू झालं. काही त्याची पत्रं आली आम्हाला चांगली आणि त्यामुळे मग बाबूरांची चिंता दूर झाली. त्यांना खूप प्रेम होतं. ते म्हटले कशी राहील एक वर्षभर, म्हटले मला भीती वाटत होती चांगली राहील का कसं होईल. तू पत्र लिहितेस तरी खोटं वाटतं मला असं म्हणायचं. मी म्हणायचे अहो चांगलं आहे माझं, चांगली चांगली आहे, मी सुखात आहे. तरी ते म्हणले मला खोटं वाटायचं माझ्या समाधानाकरता. कराची कराचीचे दिवस कसे होते ते सांग. मी सांगते कराची इतकी स्वच्छ होती की मुंबई काहीच नाही इतकं. आम्ही तर यायचा आम्ही येणारच नव्हतो इकडे. जागा बिगा काही बघितली नव्हती, तिकडेच राहायचं रिटायर झाले की. 21 वर्षाची सर्व्हिस यांची तिकडची. त्यांना लोक सांभाळायचे म्हणजे अतिशय
पटेवाले अतिशय गरीब सिंधमधले खूप छान होते. मी माझ्याकडे होते ना दिवसाभर दिवस आमच्याकडे वरती बोटीवर सुद्धा आले ते आमच्या बरोबर ना. अरे म्हटलं सरदार खान तुमने खाया क्या बैसाब आम्हाला ख्याल नाही करो असे म्हणायचे. इतकं चांगलं दार उघडलं की दारासमोर नाही उभे राहायचे पुढे जा अडोश्याला उभे राहायचे. ते इतके चांगले होते ते मुसलमान. विश्वनाथ पाटील म्हणून डॉक्टर होते त्यांचं रोडला नाव होतं. सदर आमच्या मागून ट्रॅम्स जायच्या मागच्या रोड बंदर रोड म्हणायचे त्याला. आम्ही विश्वनाथ पाटील रोडला राहत होतो. मग त्याच्यानं घर उत्तम 5-6 रूमचा ब्लॉक सुरेख 30 रुपये भाडं. माझा जन्म कराचीमध्ये झाला 1940 साली 24 ऑगस्ट. 44 साली मात्र आम्ही पुण्याला येऊन गेलो होतो आणि थोड्याफार प्रमाणात ते अजूनही माझ्या डोळ्यामध्ये आहे. कारण कराचीमध्ये किंवा सिंधमध्ये कधीही कंदील वगैरे हा प्रकार नव्हता. आमच्या घरात लहानपणापासून लाईट होताच आणि माझे वडील तर शेवटपर्यंत अभिमानाने सांगायचे की आपल्या घरी तुझ्या जन्माच्या 1 वर्ष आधीपासून रेडिओ आहे. कराचीला महाराष्ट्र मंडळ होतं, ब्राह्मण सभा होती, तिथे शिकण्यासारखं म्हणजे बॅडमिंटन कोर्ट वगैरे सभा व्हायच्या, गणपती बसवायचा. पण हे पाकिस्तान झाल्यावर गणपती बसवायचा म्हणत होते. पण बसवला म्हणजे आणला तो एक मकरणी माणूस, ब्राह्मणाचं धोतर, जांभोबिंदू घातलेलं, पूजेचं साहित्य घेऊन आला आणि गणपतीला भंगवून गेला. मग आता पुढे काय गणपती पण नाही बसवला. खूप फाळणी आठवते का? फाळणी आठवते. त्यावेळेला तो जो हा होता कुवायदे त्याचं नाव तो जजीना अजिना होता ना. तर साड्या काय वाटल्या काय काय केलं आम्ही नाही बाई कशात गेलो नको आम्हाला त्या साड्या काय त्यांनी चांगला केला. हा त्या दिवशीचं पण ते अमावास्येची रात्र काहीतरीच होतं. ते 12 वाजता घेतला रात्री अमावास्येचा लागायच्या आधी. ते काय खरं नाही 14 तारखेला. पण मग तिथपासून सुरुवात झाली. ते घरात चिरायला लागले. आमच्या यांचे भाऊ राहत होते एक तिथे रामस्वामी क्वार्टरमध्ये. तर त्यांना कळलं होतं उद्या येणार आहेत काहीतरी उद्या असं. तर त्यांनी यांना सांगितलं म्हणून यांनी 2 पट्टेवाले त्यांना पाठवलं. काय मुसलमान पठाण तर त्यांनी पाठवलं काय बघा. तो ते शिरलं ते घरात दार उघडा दार उघडा हे दार गच्च लावून बसले होते उघडत नव्हते. आणि ते 50 किती लोक बाहेरचे दार उघडा दार उघडा. तर ते लोक गेले मग यांचं सामान बाहेर काढून आमच्या घरी आणलं आणि त्याला दिलं. तर एवढा बाळकृष्ण आपल्यात पितळ्याचा होता त्याला वाटलं सोन्याचा सोन्याचं आहे म्हणून घेऊन गेला घरी. मग ते सोनाराला दाखव आणून दिला दुसऱ्या दिवशी. आत दुसऱ्या दिवशी काही त्यांनी भांडी आणून टाकली दारात. त्याच्यात ते मोदक पात्र आलं होतं असं मोदक पात्र अजून बाळू आता सुनीलकडे आहे. ते पार्टिशन झालं 47 साली 15 ऑगस्टला आणि 15 ऑगस्टला मी सुशीलाला घेऊन शाळेत गेलो होतो हे मला आठवते. पण एक 5-7 दिवसातच काहीतरी गडबड चालू झाली. कोणातरी खून झाला काहीतरी झालं त्याच्यामुळे तिथून निघायची लाट निघाली. 16 सप्टेंबरचं मला वाटतं आम्हाला पहिलं तिकीट मिळालं होतं. परंतु त्या दिवशी आम्ही याच्यावर जाऊन त्या काय म्हणतात त्याला बंदरावर हां बंदरावर जाऊन आम्हाला परत यावं लागलं.
कारण बोटीमध्ये जागा मिळाली नाही. दुसऱ्या दिवशी आणखीन काय माणसं घेऊन आले होते माझे वडील का काय मला माहिती नाही, पण आमची सतरंजी कुठेतरी पसरून आलो कोणीतरी, आणि त्याचा अर्थ म्हणजे आम्हाला जागा मिळाली. आणि मग तेव्हा वडील आणि दोन आमच्याकडचे ते पठाण, मला त्यांची आता नावं आठवत नाही, एक साहेबलाल का असं काहीतरी होतं, उंच होते चांगल्यापैकी, तर ते पठाण आम्हाला सोडायला आले होते. पण संध्याकाळी 6 वाजल्यानंतर का 6:30 नंतर कर्फ्यू असायची कराचीला, तर ते गेले. आणि मग नंतर आम्ही आमची सतरंजी शोधत शोधत आलो आणि आम्हाला ती मिळाली. मग माझ्याबरोबर 2 पठ्ठेवाले होते पठाण. आमचं सामान कोणीही उघडलं नाही. दोघं होते सकाळपासून रात्रीपर्यंत आमच्याकडे. 6 वाजता घरी गेले, कर्फ्यूच्या आत जायचं म्हणून सगळे गेले. मी आणि मुलं राहिलो बंदरावर. मुलांना म्हटलं तुम्ही मात्र सोडू नका मला, इथे शोधायचं कुठे नाही का. पाणी असं आमच्या डोळ्याच्या लेवललाच होतं आणि अशी खिडकी होती. जनावरं जिथे बांधायचे ब्रिटिश लोक तिथे आम्ही बसलेलो होतो. शेजारी एक उंच माणूस शेजारी झोपला होता. तो आम्हाला आमचा सोबती होता वाटतं, म्हणजे अकंपनीमेंट. तो आम्ही इथे पोचल्यानंतर 8व्या दिवशी वारला हे आम्हाला नंतर कळलं. सो 3 दिवस बसून होतो आणि शेवटच्या दिवशी सुशीलाला संडासला लागली, तर मी आणि बाई तिला संडासच्या जवळ घेऊन गेलो होतो आणि तिला दाखवलं. ते इतकं घाण होतं की तिला विचारलं की तुला याच्यात जायचं आहे का. ही 2:30 ची गोष्ट असेल. 3र्या दिवशी आम्ही पोचायच्या आधी, आणि आम्ही पोचणार होतो काहीतरी 5-6 वाजता, पण ती भरती नव्हती त्याच्यामुळे बोट काही बंदराला लागे ना, आणि म्हणून तिला ते असह्य झालं. तर तिला आम्ही घेऊन गेलो होतो संडासच्या जवळ. ती नको म्हणाली आणि आम्ही पुन्हा आमच्या जागेवर येऊन बसलो. आणि 6 तास आम्हाला घ्यायला आलेली माणसं खडू एवढी दिसत होती बंदरावर उभी. भाऊ राम, श्याम, नाना, आमचे मामा बाळूकाका पण आले होते वाटतं, आणि बाळूकाकांबरोबर बरेच लोक असायचे, कारण बाळूकाका एकटे कधीच नसायचे, कोणी ना कोणतरी आहेच एखादा पित्त्या. असे दोन चार लोक आम्हाला घ्यायला आलेले होते हे आठवते मला. आणि रात्री काहीतरी 11-11:30 ती बोट बंदराला लागली. आम्ही घरी 11:30 गेलो 3र्या दिवशी. आज बसलो ते 3र्या दिवशी 11:30 घरी गेलो रात्री. तर त्या म्हटल्या आता जेवाय, म्हटलं जेवायचं नाही आधी, हे पहिले आंघोळ करायची, इतके घाणीत आहेत आम्ही. तिघांच्या आंघोळी झाल्या, तिची झाली, कपडे बदलले आणि पहिले घाण झालेले सगळे कपडे आम्ही फेकूनच दिले, कारण त्या घाणीतनं एकदा सुटका झाली याचा खूप मोठा आनंद होता. खर्जेनी पूर्ण मी भरलेला होतो आणि सुशीलाला पण झाली होती वाटतं. बाळू खूपच लहान होता, हार्डली 2-2.5 वर्षाचा असेल. मग रात्री आम्ही घरी आलो, म्हणजे हिंदू कॉलनीत रामच्या घरी. मग तिथे काहीतरी 3-4 दिवस राहिलो आणि मग बाबूराव आम्हाला घ्यायला आले पुण्याहून. आणि बाबूराव आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले आणि मग तिथे मात्र म्हणजे आम्हाला दुसरा आसराच नव्हता. ते बाबूरावांच्या घरी राहायचं, दादरच्या घरी राहायचं, पण दादरच्या घरी जागा कमी होती, बाकी कोणीच नव्हतं बाबूराव सोडून. तर आम्ही घरी गेलो आणि शाळा माझी सरस्वती मंदिर मंडे विद्यापीठ चालू झाली. नोव्हेंबरमध्ये असेल बहुतेक, एवढं मला आठवत आहे. त्या फाळणीमध्ये एक दिवस काका सकाळी ऑफिसला घर बंद करून गेले आणि संध्याकाळी ऑफिसमधून जेव्हा परत आले तेव्हा घरात काहीही नव्हतं. त्यावेळी पूर्वी एक भोकाचा पैसा यायचा, त्या पैसे साठवून साठवून एक आमच्या बाळूने माळ केली होती. ती माळ मात्र तशीच खुंटीवर टांगलेली होती. आणि एवढं सगळं आपलं घर आपल्या डोळ्यासमोर धुवून गेल्यानंतर मी स्वतःशी विचार केला की मी जर त्या परिस्थितीत असतो तर माझी काय हालत झाली असती. मी नक्कीच त्या ठिकाणी इतका मला मेंटल सेटबॅक बसला असता की ह्यातनं मी पुन्हा उभा राहू कसा. पण नाही, त्याच हिरिरीने, त्याच ध्येयाने, त्याच तेजाने, त्याच शक्तीने आमचे काका पुन्हा उभे राहिले भारतात येऊन.
पहिली भेट? अरे तुला मी सांगते, आमचं लग्न ठरलं, त्या अठलेबाई ज्यांनी आणलं होतं त्यांच्या घरी ठरलं. मग आम्हाला घेऊन ते हॉटेलमध्ये गेले. तेव्हा माझी मामे बहीण होती माझ्याबरोबर, त्या अठलेबाईंचा मुलगा हे आणि मी आम्ही समोर गेले. ती पहिली भेट आमची. आणि मग शुक्रवारी लग्न ठरवलं, रविवारी दुपारी झालं पण शुक्रवारी रात्री ठरलं. काका एकदम राजबंडला माणूस होता, डोळे घारे घारे होते, त्यांचं हे एकदम इम्प्रेशन लोकांच्यावर पडणारं होतं बा. काकांचं अतिशय छान पर्सनॅलिटी होती त्यांची, अगदी देव माणूस अक्षरशः सगळ्यांचा. आम्हालासुद्धा छान वागवले ते, आम्ही कधी नावं ठेवणार नाही. माझ्या आयुष्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे माझे वडील, आणि त्यांचा माझ्यावर खूपच इन्फ्लुअन्स आहे असं मी क्लेम तरी करतोच, आणि तसं आहे असं मला वाटतं. कारण लहानपणापासूनच अत्यंत शिस्तप्रिय असे ते होते, आणि तसे रुबाबदारही होते चांगल्यापैकी, प्रकृतीने तर चांगलेच होते. सकाळी उठल्यावर व्यायाम केल्याशिवाय त्यांचा दिवस चालू होत नसे, आणि आम्हाला व्यायामाची सवय आमच्या वडिलांनी लावलेली आहे. 8व्या वर्षीपासून व्यायाम केला नाही तर दुपारचं जेवण बंद, आणि पाढे म्हटले नाही तर रात्रीचं जेवण बंद, अशी आमच्याकडची शिस्त होती. आणि मी पहिलाच मुलगा असल्यामुळे मोठा, ती शिस्त मला फारच लावली गेली असं मला वाटतं. सुशीलाने केलं का नाही मला माहीत नाही, पुढचे भाऊ करतायत असा माझा समज आहे. खूप प्रेमळ होते ते, खूप प्रेम करायचे सगळ्यांवर, पण तितकाच त्यांचा धाकही होता. त्यांच्या डोळ्याला तर आम्ही घाबरत असे. संध्याकाळी आम्ही शुभंकर होती, रामरक्षा, सगळे पाडे म्हणजे 2 ते 30 पर्यंत पाडे, पावकी, निमकी, अडीचकी हे सगळं म्हटल्याशिवाय आम्हाला कधीच रात्रीचं जेवण मिळालेलं नाही. आणि मला तर मी 11वीपर्यंत शुभंकर होती म्हणत होते, कारण माझी भावंड लहान, मग त्यांना बरोबर घेऊन बसायचं आणि शुभंकर होती म्हणायचं. हा आमचा परिपाठच होऊन गेलेला होता. पण कधी कधी यायचा ना कंटाळा, मग त्या दिवशी आम्ही अगदी ठरवूनच टाकायचं, काही नाही आज आपण नाही म्हणायचं, आणि आज आपण पोत्यावर जाऊन झोपायचं. म्हणून आम्ही आपले आपले न जेवता आम्ही आपले जाऊन बाहेर पोत्यावर झोपून जात असे. वडील ऑफिसमध्ये वगैरे चोख असले पाहिजेत, कारण त्यांची 1-2 तिथे भांडणं झालेली पण मी माझ्या कानावर आलेली आहेत. पण त्यांचे सर्व्हिसेस वेअर लेंट बाय अकाउंटंट जनरल्स ऑफिस ॲज अन अकाउंटंट, सो त्यांना 2 बॉसेस असतील कदाचित, माहीत नाही मला. पण त्याच्यामुळे माझ्या आईला दोन्हीकडचं पेन्शन मिळतं हे मला आईनी सांगितलंय. कोणाचंही पेन्शन वाढलं की हिचं वाढतं, इकडचं कर तिकडचं. त्यांची भाजी आणण्याची आणि भाजी कापण्याची, हो ते सांगू, ते स्वतः भाजी आणायला जायचे. आणि मग ते आमच्याकडे एक राऊंड टेबल होतं, त्याच्यावर ते बसायचे ते म्हणजे खुर्चीवर. आणि मग तिथली भाजी अगदी व्यवस्थित चिरणं, ते फळ जर जिरायला लागले तर पहिल्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत तसंच अशी ती साल असायची. असं काही असं काय काय असं नाही, व्यवस्थित सगळं काम. भाज्या विजा चिरून द्यायचे मला रिटायर झाल्यावर. असे काका जेव्हा आजारी पडले असा मला फोन आला सांगलीमध्ये. मी सांगलीत होतो त्यावेळेस, त्यांना उचकी लागली आणि ॲडमिट केलं अशी सगळी तो किस्सा होता. आणि मी पुण्याला धावत सुटलो, कसा तरी करून एका ट्रकमधनं मी पुण्यापर्यंत आलो. पुण्यात आल्यानंतर तोपर्यंत बाळासाहेबांनी त्यांना ॲडमिट केलेलं होतं हॉस्पिटलमध्ये, आणि त्यांचे फाईन कंट्रोल्स गेलेले होते. सतीश पण आला होता. तर आम्ही असा विचार केला, सुनील होताच आमच्याबरोबर, की आता ह्याच्यानंतर काय, म्हणजे आता बाळूचं घर तर होणार होतं पण त्याला अजून का वेळ होता. तर सतीश म्हटला काही का नाही, कुठलाही विचार करायचा नाही, इथनं यांना डिस्चार्ज मिळाला की सरळ मायाकडे नाशिकला घेऊन यायचं. अशाच वेळेला जानेवारी महिन्यात मला एकाएकी हे आलं टेलिग्राम जयंताचा की फादर इल, व्हेरी इल, हॉस्पिटलाइज असं काहीतरी लिहिलं होतं. तर मग तरी मला लगेच जाता आलं नाही, पण मी 2 दिवसांनी गेलो. 2 दिवस उशीर झाल्यामुळे मला अत्यंत वाईट वाटलं की त्यांना हॉस्पिटलमध्ये नेल्या
मला जाता आलं नाही म्हणून मी रडलो होतो एवढं मला आठवत आहे. त्यानंतर मी सांगलीची माझी नोकरी सोडून दिली आणि मी काकांच्याच जवळ होतो. काकांना जोपर्यंत कॉन्फिडन्स नव्हता तोपर्यंत मी त्यांच्याबरोबर राहून त्यांची सगळी सेवा केली. त्यांना जो अर्धांगाचा हे आला, अटॅक आला, तो फेब्रुवारीमध्ये आला होता. एक दिवस मला परत फोन आला पुण्यामध्ये असताना की त्यांची परिस्थिती खूप वाईट आहे म्हणून आम्ही तिथे धावत पळत गेलो. मी तर मोटरसायकलवर गेलो होतो पहिल्यांदाच पुणे नाशिक मोटरसायकल प्रवास. आणि त्या ठिकाणी जाऊन मी खरोखरच परमेश्वराला हात जोडले की काही कर पण यांना वाचव. त्यांना ब्लिडिंग व्हायला लागलं दुसऱ्या दिवशी मी पोचल्यानंतर. आणि मग तिसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या पायाखाली जे तुम्ही विटा लावलेल्या आहेत त्या जर काढल्यात तर हळूहळू ते जातील. डॉक्टर मेंदळे आले होते, त्यांनी मला सांगितलं की आता काय थोडे तासच राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 6:20 त्यांचं निधन झालं. खूप वाईट वाटलं कारण माझ्या आयुष्यात आयडियल म्हणजे माझे वडील, याच्यात प्रश्नच नाही आहे. ते गेले तेव्हा मी फक्त 15 होतो. आधी सांगितल्याप्रमाणे मी फक्त 10th होतो. 1 March, April, May आणि जून 20 गेले असा शेवट झाला. सतीश हा माझा मोठा भाऊ जो कराचीला जन्मलेला आहे. त्याचं त्याला इंजिनिअरिंगमध्ये फार इंटरेस्ट असल्यामुळे त्यांनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये पुण्यामध्ये ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यानंतर BE फर्स्ट क्लास तो झाला. त्याच्यानंतर आई माझी त्याच्या मागे लागली होती की सरकारी नोकरी कर, परंतु त्यांनी त्याला नकार देऊन महिंद्रा आणि महिंद्रामध्ये नोकरीला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच्या मनात आलं की का नाही आपण परदेशी जावं, म्हणून त्यांनी स्वित्झर्लंडला गेला. स्वित्झर्लंडला गेल्यानंतर तो तिथे जवळजवळ 5 राहिला. त्यानंतर तो परत आला, परत महिंद्रा अँड महिंद्राला नोकरीला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी किर्लोस्कर ट्रॅक्टर्सला नोकरी बदलली, परंतु किर्लोस्कर ट्रॅक्टर्स हे नाशिकला असल्यामुळे त्याला किर्लोस्कर ट्रॅक्टर्सला नाशिकला बदली झाली. ह्या काळात त्याचं लग्न आशाशी झालं. त्याच्यानंतर त्याच्या मनात असा विचार आला की आपण फॅक्टरी का सुरू करू नये, म्हणून त्यांनी किर्लोस्कर ट्रॅक्टरची नोकरी आणि फॅक्टरी हे एका वेळेला सुरू ठेवलं. आणि त्या जेव्हा त्याला कॉन्फिडन्स आला की आपल्या आपण फॅक्टरी चालवू शकतो, तेव्हा त्यांनी किर्लोस्कर ट्रॅक्टरची नोकरी सोडून फॅक्टरी सुरू केली. आणि आज तागायत तो त्या फॅक्टरीत काम करतो. जवळजवळ 8 to 10 hours तो काम करतो. सुशीला ही आमच्या सगळ्यांची एकुलती एक बहीण. माझ्यात आणि तिच्यात खूप अंतर. म्हणजे ज्यावेळी माझा जन्म झाला त्यावेळेला जवळपास तिचं लग्नाचं वय झालं होतं. त्यामुळे सगळ्यांना बऱ्याच वेळा असं वाटायचं की मी तिचाच मुलगा आहे. सुशीला काकांची सर्वात लाडकी, याच्यामध्ये प्रश्नच नाही आहे. ती तग्याची पण लाडकी होती. मिरपूरकासला तग्या होता आमचा एक गडी, तो तिचे लाड करायचा आणि माझा दुस्वास करायचा, हे मला आठवते. सुशीला घरी असल्यामुळे ती घरचं सगळं काम करायची पहिल्यापासून, आणि शाळेत असताना पण तिला घरातलं काम करायची सवय होती. माझ्या मेवण्यांना मी पहिल्यांदा 69 जेव्हा परत आलो तेव्हाच बघितलं आणि तेव्हाच आमची ओळख झाली. वॉज अ व्हेरी नाईस पर्सन, अ फाईन जेंटलमन, व्हेरी गुड लुकिंग, याच्यात प्रश्नच नाही आहे. आय वॉज व्हेरी स्मार्ट. आणि नंतर त्यांच्या सगळीकडे बदली वगैरे व्हायची, पण ही वॉज अ व्हेरी गुड फ्रेंड ऑफ माइन. सुशीला ही पहिल्यापासून हटवादी, आणि हटवादी झाली असेल कारण तिचं चालत होतं म्हणून, पण ती पुढेही साधारण तशीच राहिली असं मला आठवते. माझ्यापेक्षा माझा लहान भाऊ म्हणजे बाळू माझ्या 5 असतो. लहानपणी फार खोडसाळ होता. खूप काहीतरी काहीतरी उद्योग सतत चालू असायचे काहीतरी, आणि अत्यंत असा दयाळू होता की दुसऱ्याच्या पायात चपला नाही येत म्हणून आपल्या पायातला काढून द्यायचा. आणि मग बाई त्याला एवढं बोलायची
की अरे उद्या कपडे काढून देशील आणि येशील तसाच घरी, असं आहे बाईचा अगदी नॉर्मल तिचा रोजचा संवाद असायचा बहुतेक. पण प्रेमळ असल्यामुळे तो आपलं त्याला कोणाला असं दिसलं की आपलं तो देत असे काढून. आणि एक किस्सा असा होता त्याचा, लहानपणी म्हणजे अगदी आम्ही कराचीला असताना मला आठवतोय तो, आणि मी लहान होते तरी सुद्धा आमच्या घराच्या समोर मोठं असं अंगण होतं आणि तिथे खूप मुंगळे झाले होते. इतके मुंगळे होते की खरंच तिथे पाय ठेवायला पण जागा नव्हती मिळत. आणि अशा ह्याच्यामध्ये हा मुलगा तिथे जायचा, ते मुंगळे गोळा करायचा आणि आमच्या शेजारच्यांच्या मुलीच्या डोक्यावर घालायचा. त्यामुळे हे असल्या प्रकारच्या काहीतरी खोड्या ना त्याच्या नेहमी काही ना काहीतरी चालू असायच्या. माझ्यावरचा बंडू तसा अभ्यासात हुशार होता, पण त्याला गाड्या चालवणं आणि गाड्या रिपेअर करणं याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता. आणि त्याच्यामुळे मग त्याचा तो इंटरेस्ट बघून सतीशनी त्याला ऑटो स्किल्सचा कोर्स दिला. तिथे तो पास झाला आणि तो ऑटो स्किल्सचा कोर्स करून मग तो त्याच्या मार्गाला लागला. जेव्हा मला ऑटो स्किल दिसलं, कारण बंडू हा रोड साईड मेकॅनिक होता, जाणाऱ्या येणाऱ्याचे स्कूटर दुरुस्त करायचं हे मी पाहिलं होतं, तर त्याला हे नीटपणे यावं असं मला वाटायचं. म्हणून ऑटो स्किल मला जेव्हा दिसलं शरणपूरमध्ये तेव्हा मी लगेच वडिलांना कळवलं की इथे ऑटो स्किल म्हणून संस्था आहे जिथे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग शिकवतात, तर त्याला पाठवायचं असेल तर बघा. आणि ऑटो स्किल त्यांनी खरोखरच चांगलं केलं, म्हणजे तो पहिला का दुसरा आला होता ऑटो स्किलमध्ये. ज्या वेळेला तो हा ऑटो स्किलचा कोर्स करून आला त्यावेळेला खरोखरच तो बुलेट रिपेअर करण्यामधला मास्टर म्हणून त्याची ख्याती होती. आणि फक्त पुण्यातच होती असं नाही, तर मुंबई, गुजरात, बडोदा, सुरत इथून देखील माणसं केवळ बुलेट रिपेअर करून घेण्यासाठी त्याच्याकडे यायची हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. सुनील, आमच्या घरातलं शेंडेफळ, दिसायला खूप छान पण आवाज तेवढंच बारीक. सुनील हा पहिल्यापासूनच काकाबाईंच्या मागे मागे असायचा, कारण आमच्या घरात सगळ्यात शेवटचा होता तो. पण आमच्याबरोबर सुद्धा तो तेवढाच रमायचा, मी काय, सुशीला काय, बाळू काय, आमच्यामध्ये सुद्धा तो असायचा. मला तर आठवतं की सुशीलाबरोबर, तिच्या मैत्रिणीच्या बरोबर तो पिक्चरलाही जायचा, कधी कधी त्यांच्याबरोबर फिरायला पण जायचा. असा आमचा सुनील. सुनील झाल्यानंतर 61 साली त्याचा जन्म झाला जेव्हा पुण्यामध्ये पूर आला. आणि सतीश आमचा झाला 62 साली इंजिनियर. 62 साली जेव्हा तो इंजिनियर झाला तेव्हा सुनील खूपच लहान होता आणि कदाचित त्याला ते खटकलं असेल. पण तरीही सुनीलचं आणि आमच्या फॅमिलीचं खूप चांगल्या रीतीने एकमेकाबद्दल प्रेम आणि भावना सगळ्या छान होत्या. सुनील हा मॅट्रिक झाला, त्यानंतर तो बीकॉम झाला आणि बीकॉम होऊन तो पुढे नाशिकला सतीशच्या फॅक्टरीमध्ये काही दिवस काम करू लागला. त्यानंतर त्याला असं वाटलं की आपण दुसऱ्या कुठल्या तरी भागामध्ये, विभागामध्ये जावं, म्हणून त्यांनी बिटको कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी पत्करली आणि तो प्राध्यापक सुनील देवधर म्हणून काम करू लागला. आज तो डॉक्टर सुनील देवधर म्हणून नाव लावतो. आज माझी आई 100 तिने पदार्पण केले 10 तारखेला, आज 15 तारीख आहे. असो, पण तसा सर्वात जास्त मोठा मुलगा असल्यामुळे माझा सहवास त्याच्याशी जास्त. खूपच असे किस्से आहेत की जे सांगता येतील, पण त्याच्यातलं एक मला आठवतोय की 4थीमध्ये असताना रामदास स्वामी वाटतं त्यांच्याबद्दल काहीतरी लिहून आणायला आम्हाला सांगितलं होतं शाळेमध्ये. त्या पुण्याच्या शाळेमध्ये असलं फार होतं, तर तेव्हा बाईंनी मला लिहून दिलं होतं रामदास स्वामींबद्दल एक पान पूर्ण. अक्षर चांगलं आहे तिचं, त्याच्यात प्रश्नच नाही. एक पान लिहून मी तसं तसं ते पान नेऊन दिलं शाळेमध्ये आणि मला पहिलं बक्षीस मिळालं होतं. येस, 4थीत असताना. आता रामदास स्वामीबद्दल मला त्याबद्दल त्यावेळेला माहीत नव्हतं आणि आजही विशेष माहीत नाही आहे, परंतु ते बक्षीस मात्र मला बाईमुळे मिळालं याच्यामध्ये प्रश्नच नाही आहे. आणि ते बक्षीस तिचंच आहे,
माझं नाही. तिची जी मेमरी आहे ती मी पहिला मुलगा असल्यामुळे ती मला पण मिळाली असं मला वाटतं. आमच्यामध्ये जी मेमरीची जी काय देण आहे, आता सध्या त्याचं काय फारसं महत्त्व राहिलेलं नाही आहे. कॉम्प्युटरवर कळ दाबलं की कळतं, पण कळ दाबायला जावंच लागतं. त्याच्यापेक्षा आम्हाला खटकन आठवतं हा ॲडव्हान्टेज आहे, आणि हा केवळ बाईकडून आलेला आहे. हे 100 टिकलंय हे खरोखरच विशेष आहे, आणि असं अजूनही काही कित्येक वर्ष टिकू ही माझी शुभेच्छा आहे. देव आणि ज्योतिष या दोन गोष्टींचा बाईला भयंकर भयंकर वावडा आहे असं म्हणता येणार नाही, पण वावडा आहे. मी कधीही तिला देव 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 करताना बघितलेलं नाही. हा ती पूजा करते, काही स्तोत्र म्हणते, एखादी पोथी वाचते, पण ते तेवढंच. त्याच्यानंतर ती कुठल्याही महाराजाच्या मागे नाही, ज्योतिषाच्या मागे तर ती मुळीच नाही. आमचे वडील हे स्वतः ज्योतिष बघायचे, पण ती सांगते की मी कधीही माझं भविष्य आणि माझ्या मुलांचं भविष्य कधीही काकांना विचारलं नाही. आपलं काय होईल हे मी कधीही काकांना विचारलं नाही, आणि मी कोणालाच विचारत नाही. ती फक्त एवढंच म्हणते, जे आपल्या समोर येईल ते ॲक्सेप्ट करा, ती फेस करा आणि पुढे चला. तिला क्रिकेटचं भयंकर वेड आहे, आणि नुसतं वेड म्हणजे नुसतं बघणं असं नाही, तर तिला क्रिकेटमधलं सगळं समजतं. नुसतं समजतंच असं नाही, तर ती ज्याप्रमाणे लहान मुलं ही जितक्या समरसतेने क्रिकेटमध्ये इंटरेस्ट घेतात, तितक्याच इंटरेस्टनी ती क्रिकेटमध्ये इंटरेस्ट घेते, किंवा तितकीच ती समरस होऊन जाते. कोणी सेंचुरी मारली की हिला आनंद, सिक्सर मारली की हिला आनंद, मग आता आपलं काय होईल, किती ओव्हर्स राहिल्या, किती रन राहिल्या, त्याचं गणित काय आहे, किती बॉलमध्ये किती रन करायचे, या सगळ्याची इत्यंभूत माहिती तिला असते. किंवा तिला फक्त जुन्याच प्लेयर्सबद्दल माहिती असं नाही, तर आता नवीन प्लेयर्स कोण आहेत, कोणी कोणी किती सेंचुरीज मारल्या, कधी मारल्या, हे सगळं तिला तोंडपाठ आहे. बरं, ती नुसतं क्रिकेटची मॅच बघते असं नाही, तर क्रिकेटची मॅच बघितल्यानंतर संपल्यानंतर त्याचं जे प्राईस डिस्ट्रीब्युशन सेरेमनी होतो, हा प्राईस डिस्ट्रीब्युशन सेरेमनी बघणं हे तिच्यासाठी अनिवार्य आहे. मॅन ऑफ द मॅच कोण झाला, बॅट्समन कोण झाला, बॉलर कोण झाला, कोणाला काय मिळालं, हे ती त्याच दिवशी बघणार. मग रात्रीचे कितीही वाजून, रात्रीचे 12 1 वाजले तरी सुद्धा ती बघितल्याशिवाय ती झोपणार नाही. किंवा दुसऱ्या दिवशी जर हायलाइट्स लागले तर ती तितक्याच आवडीने ते हायलाइट्स पण बघते. आणि हे बघण्यावरून तिचे आणि नातवंडांचे मारामारे होणं, चॅनल बदलणं, या सगळ्या गोष्टी चालतात, पण ती तितक्याच आवडीने आणि तितक्याच इंटरेस्टने करते. आमचा हा बाळ आहे ना, बाळू काका झालातला, त्याला खूप क्रिकेट आवडायचं, तर आम्ही रेडिओवरच ऐकायचो. तेव्हा काही दिसत नव्हतं, रेडिओवर मला तेव्हापासून कधी लागली, आणि त्यातलं समजायला लागलं. मी अजूनही बघते. शेवटचा प्रश्न, तुझी कुठली इच्छा आहे का, एखादी इच्छा आहे का तुझी, कशाची, कुठली? आता काही नाही मला इच्छा, सगळं तृप्त झाले मी. कसली इच्छा नाही, मरण चांगलं एवढी एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. आता काही नाही, सगळं झालेलं आहे, सगळं भोगलंय. चांगले दिवस भोगलेत, वाईट दिवस भोगलेत, सगळं केलंय, त्यामुळे आता काही नाही. आता कसं येईल काय येईल याचीच काळजी, बाकी काही नाही. तसं माझा दुखणं वगैरे काही नाही, कधीच नाही, त्यामुळे झोप चांगली आहे, त्यामुळे माझी प्रकृती चांगली आहे. हे चांगलं आहे डोकं, नाही तर साठीला लोक काहीतरी ओरडतात, काही काही असे हो बघितलेत, बघितलेत मी, आठवण राहत नाही.
तसं मला खूप आठवण राहते. मला मी सगळ्या सगळ्यालाही आहे, त्यामुळे मला देवांनी चांगलं दे ठेवलं, त्याचे आभार आहेत नाही का. खरंच झाले का 100 वर्षाची? कारण अजूनही आमच्या बरोबरीने तू ओट्याजवळ काम करायला तयार असते, आमच्या बरोबरीने बादल्या घासायला तयार असते, आमच्या बरोबरीने कपडे घासायला तयार असते, स्वतःचे कपडे स्वतः धुते. मग ही 100 वर्षाची बाई आहे का 25 वर्षाची चिरतरुणी आहे असा आम्हाला नेहमीच संभ्रम होतो. पण बाईकडे बघून असं वाटतं की जर माणसामध्ये कुठेतरी जिद्द असेल किंवा ज्याला आपण विल पॉवर म्हणतो, त्या विल पॉवरचं जर दर्शन घ्यायचं असेल तुम्हाला तर आमच्या बाईकडे बघा. आज अजूनही त्याच कॉन्फिडन्सनी, त्याच विश्वासाने आणि त्याच नेटानी ती सगळी कामं करते आणि नवीन पिढीला प्रूव करते की तुम्ही शेवटच्या मिनिटापर्यंत सुद्धा काम करू शकता. हे रहस्य आहे तिच्या 100 वर्षाचं. सुखाची ममतेची छाया माई माऊलीची माया अनमोल माया उन सावली सुखाची ममतेची छाया तुला आठवतो मनी साठवतो दिसे आसवात ही तुम्हाला हे आई तू भासे ठाई ठाई हे आई तू भासे ठाई ठाई आई. मनी साठवतो दिसे आसवात ही तुम्हाला.